मास्टर पदार्थांच्या या प्रयोगामध्ये तुमचं मनापासून स्वागत। मी शक्यतो मराठी शब्द वापरण्याचा प्रयत्न करतोय कारण पारंपरिक पदार्थ आहेत, जुन्या रेसिपीज आहेत, पदार्थ। तर यामध्ये ते पुस्तक चाळताना मला एक खसखशीचा लाडू सापडला आणि केल्यानंतर खाऊन पाहिला, खरंच अप्रतिम लागला, पण थोडी झोप आली नंतर। आणि या खसखशीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम तर आहेच, पण याबरोबर रोगप्रतिकारक शक्ती जी सध्या आपल्याला त्याची गरज आहे ते वाढवण्याचं सामर्थ्य खसखशीमध्ये आहे। आणि सोपा आहे लाडू, बनवूयात आपण। खसखस भाजून घेऊ। मंद आचेवर खसखस भाजून घ्यायची। खसखशीमध्ये तेल असतं। खसखस जी आपल्याला वाटून घ्यायची आहे ना, तर ती वाटताना आपण आज पाटावरवंटाचा वापर करणार आहे। आणि पाटावरवंटावर वाटल्यानंतर जो खमंगपणा त्याला येतो, जो एक छान तेल सुटतं त्याला, ते मिक्सरमध्ये सुटत नाही, हे मी मार्क केलं आहे। आपण प्रत्यक्ष वाटू तेव्हा तुमच्या लक्षात येईल। यामध्ये फक्त 1 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे, म्हणजे त्याला अजून छान खमंगपणा येईल। चिमूटभर मीठ, याला व्यवस्थित थंड करून घेऊ आपण। आता तुम्ही थोडं जवळ येऊन बघा की हे जे घर्षण आहे, ह्याला तेल सुटलेलं आहे बघा घर्षणामुळे, आणि ह्याचा जो एक छान सुवास येतो आहे तो वेगळा। हे साधारण एवढं आपल्याला एवढं जाडसर करायचं। आता याला तेल सुटल्यामुळे तुम्हाला बघत असाल की हे थोडं ओलसर झालेलं आहे। आता जेवढी वाटलेली खसखस तेवढीच पिठी साखर आपल्याला घालायची। भाजलेले शेंगदाणे, थोडे किसमिस, आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं। विलायची, थोडंसं जायफळ, आणि थोड्या दुधाने याला ओलं करून याचे लाडू बांधायचे।
थोडंसं तूप आणि थोड्या तुपाच्या हाताने लाडू वळायचे. खसखसीचे लाडू तयार झालेत आणि त्याचा आनंद मी घेणार आहे. पण हा आनंद जो आहे तो आपल्याला 2 ते 3 दिवसामध्येच घ्यायचा आहे, कारण जास्त दिवस हे टिकणार नाहीत. याच्यात आपण दूध घातलेलं आहे बांधण्यासाठी म्हणून. दुसरी गोष्ट, फ्रीजमध्ये राहणार नाही, त्यामुळे 2 दिवस पुरेसे. तुम्हाला दूध न टाकता जर करायचे असतील तर मग जी खसखस आपण जाडसर वाटून घेतली ती थोडीशी अजून पिष्टमय करा आणि तुपाचं प्रमाण जास्त करा, मग ते लाडू थोडे टिकतील. पाहत राहा, नाही बोलणार.